सिकंदर शेख लिंबगावचं, सिकंदर शेख लिंबगावचं एक होतं, त्याला मी पाडलं. नेलं काय नाही, शाळा नाही काय नाही, डायरेक्ट मेडिकल केलं का डायरेक्ट हॉलमध्ये कुस्त्याच वजनातल्या पोरांसंग. 74 गटातली पोरं 1-2 पाडली, 82 गटातली 2-3 पाडली, राहिले दामांना. मी दादा काय सांगेल ती मी दादांचं ऐकायचो. आयला खरंच एखाद्या माणसाचं ऐकलं तर आपलं चांगलं होईल. चांगलं झालं. डायरेक्ट पोलीसमध्ये गेलो, डायरेक्ट हवालदार म्हणून मला तिथे घेतलं. मी नोकरी सोडून दिली. 10 वेळा अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीला मेडल काढलात, पदकं दिलात तुम्ही सोलापूर जिल्ह्याला. होय. कोणकोणत्या गटात दिलात? असा रडतो मी त्यांच्यापाशी. मग म्हणून बघा तालीम काढा म्हणतोय. हाय दिलंय बापूंकडे, बापू देतो म्हणलं तर. बापू म्हणजे कोण? शहाजी बापू, जे आमदार आहेत. पण मला हाय तेवढी पावर जगाला माहिती आहे ना, हे नदीवाला कसला ती जगाला माहिती होतं, सगळ्या जगाला माहिती होतं. अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात माहिती होतं, बाहेर सातारा जिल्ह्यात सुद्धा माहिती होतं, कोल्हापूर भागात सुद्धा सगळ्यांना माहिती होतं. हे रावसाहेब नदीवाला काय चीज आहे सगळ्यांना माहिती आहे. आणि बाहेरचे काय ते म्हणजे असे 30-40 मुलं गावातली येऊन जाऊन धरली तर 40 मुलं होती ती संध्याकाळी. आणि तिथं म्हणजे उन्हामुळं संध्याकाळी 8 वाजता काय माती गार होत नाही, त्यामुळे संध्याकाळी पकडीच करा येत नाही. आणि पत्र्या शेडमध्ये काय थोडी मेहनत मारली का घामान पोरं भिजते. त्यामुळे सकाळी सगळ्या मुलांची लढती मेहनती होस तर वेळ होते 8 वाजता. सार्थक सत्यवान चव्हाण. सार्थक सत्यवान चव्हाण कितवीला आहे? पहिलीला आहे. थोडं बघायचं टेन्शन मारत फास्ट स्पीड ना. काय मंडळी आता या पहिलं. नमस्कार मंडळी, मी कुस्ती प्रवर्तक पैलवान सुशांत सुधाकर गवळे आपलं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या ऑफिशियल हक्काच्या चॅनलवर. तसेच महाराष्ट्रातील पहिले चॅनल जे की पैलवान आणि वस्ताद मंडळींना समोर आणण्याचं काम करत आहे, अशा चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो मी. आज आपण रावसाहेब पवार अर्थातच राव नंदीवाले उर्फ राव नंदीवाले यांना कव्हर केलेलो आहोत, जाणून घेतलेले आहोत. तसेच ते एकदा सोडून 7 ते 8 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहेत असे पैलवान राव नंदीवाले यांना आपण भेटलेलो आहोत, जाणून घेतलेलो आहोत त्यांच्या आयुष्याची स्टोरी, त्यांचा कुस्ती प्रवास. आज पाहतोय त्यांना बरेचसे मुलं घडवायचे आहेत, पण त्यांना एक निवासी तालीम नाही. पोरं कसे घडवतात, काय घडवतात ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ आणि त्यांचा कुस्ती प्रवास पण जाणून घेऊ. तोपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. जय हिंद. नमस्कार वस्ताद. राम राम. स्वागत आहे तुमचं आपल्या शोवर आणि विशेष म्हणजे आपल्या पैलवान कट्ट्यावर तुमचं मनस्वी स्वागत करतो. 80-90 दशक तुम्ही फार गाजवलात. बरोबर. राव नंदीवाले 8 ते 10 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन. होय. कसे होते ते दिवस तुमचे? चांगली होती. सुरुवात कुठून झाली तुमची? सुरुवात घरी वडिलाने भावाने थोडा मार्ग दावला, मस्त राखत होतो. असं खेळत खेळत गावात एक ठिकाणी खेळायला जायचो. त्यातनं रावसा मगर कुस्त्या मगराला फडायला येत होता, त्यानं मला बघितलं. मोठे रावसाहेब? हां, मोठे रावसाहेब मगरानं राव पाणी बघितल्यानं मला चांगलं त्यांच्या मनात बसलं. आयला ह्या पोर न्यावं. नेहलंच मला, नेहलं. चांगलं मार्ग दाखवलं. चांगला मार्ग दाखवल्यानं चांगलाच पैलवान झालो. एक 6 महिन्यात 4 महिन्याला 6 महिन्याला 7 महिन्याला जोड वाढतच गेली माझी. मग वर्षात माळशिरस जिल्ह्यात कुणाला ठेवलं नाही, कुणाला ठेवलं, कोण खेळलं नाही तिथं माळशिरस तालुक्यात. हां, माळशिरस तालुक्यात. मग असं होत होत लईच चांगला पैलवान झालो. नानासाहेब दादा सांगायचं चांगलं गरिबीतनं मला, म्हणजे गरीब असल्यामुळे सांगायचं बाबा असं हो कर तसं कर, काय सांगेल ते मी पूर्ण ऐकायचो. आणि चांगलाच पैलवान त्यांचं ऐकल्यामुळे मी चांगला झालो. मग चांगलं 8-9 वर्षे मी तिथं काढली. मग चांगल्या मोठे संघ लागायला लागल्या कुस्त्या, चांगल्या संघ. आधी कुस्ती लागली बघा. पहिली नेमून घेतली. सुखदेव बसले म्हणून सरकुलीचं नाही, हां सरकुलीचं होतं. विजयदादानं त्याला हाफिसवर कामाला ठेवलं होतं ते संघ.
लिंबगावलाच कुस्ती घेतली. त्याला एक 5 ते 6 मिनिटात त्याला पाडले मी. चांगला पहिलवान होता. सुखदेव भोसले. ते झाल्यानंतर पुण्या कुस्ती घेतली. ते सिकंदर शेख लिंबगावचं, सिकंदर शेख लिंबगावचं एक होतं, त्यालाही मी पाडलं. पुण्या अकोला कुस्ती घेतली. शहाजी वाघ म्हणून गिरजणीत होतं, चांगला पहिलवान होता. ते बी बोजा भरपूर. माझं 74 किलो वजन, त्याचं 110 काहीतरी वजन होतं. त्याला 1-2 मिनिटात पाडलं मुळी डावात. पुण्या असं करत मैदानाला खेळायला लागलो. पुण्या कुस्ती वर्षानंतर हीच येणार म्हणजे त्रिमूर्ती. आता गद्दा ढालीन पैसे मुलकात. त्या टायमाला काहीच नव्हतं. काय पाकिटात घालून देतील तेवढंच पैसे. सुरुवात तुमची गावापासूनच झाली? हां, सुरुवात गावापासून झाली, पण तिकडे लिंबगावला तालमीत नेल्यानंतर पुन्हा ही कुस्त्या चालू झाल्या, चांगल्या झाल्या आता सांगितलेल्या. मग असं करत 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 पुण्या कमाल संघ कुस्ती लागली. कमाल जमालदार म्हणून मिनेवाडी म्हणून गाव आहे, ते संघ. त्या दोघांची भांडणं, हनुमा वाघमडेची भांडणं आणि शिवा या कमालची भांडणं. अरे कमाल कुस्ती तू कर, अरे हनुमा तू कुस्ती कर. अरे ती मला नाही ऐकायचा, तू चांगला आहे, जरा चांगला खेळतोय, तू त्याला पाडणार. मग असं करत करत दोघांचे मग कमाल तयार झाला. कमालही पाडलं मी अकोला त्रिमूर्तीला. पुणे असं करत शिवा वाघमोडी राहिला, हनुमान भाव राहिला, त्यालाही पाडलं. द्यानू देशमुख संघ कुस्ती लागली, त्यालाही पाडलं मी धर्मपुरीत. पुण्या बबन केची माझी कुस्ती लागली वरकुट्यात, शिंदेच वरकुट म्हणून आहे तिकडं इंदापूरच्या अलीकडं. तिथेही पाडलं मी ह्याला बबन केच्याला. पुण्या त्या हे संघ कुस्ती लागली माझी सालशाचा दगडू बडूर म्हणून नाव होतं, मोठी दगड, त्यालाही पाडले मी. आलं इकडं तिकडं इकडं तिकडं असं. मग पुण्यासनं 2 पोलीस आली, म्हणले विरक साहेबांना बोलवलं, यावं लागते. मग ते 2 दिवस थांबली, मी काहीच जायनाच. मी न्यायला आले म्हणल्यावर ना लिंबगावमध्ये माणसांना कळलं, लिंबगावची माणसं गप गप म्हणजे काय एखादं काय झालं आहे अशा गुणानं माणसं सगळी गपच आहे, जाते काही. आणि नेलंच मला त्यांनी. नेलं काय नाही, शाळा नाही काय नाही, डायरेक्ट मेडिकल केलं का डायरेक्ट हॉलमध्ये कुस्त्याच वजनातल्या पोरांसंग. 74 गटातली पोरं 1-2 पाडले, 82 गटातली 2-3 पाडले. राहिले दामांना मंगळवेढचं दामू म्हणले. मग वीर साहेब म्हणले पवारसंग पकड मारणार का? तर हो साहेब म्हणलं मारतो. आता वस्तात ते आपला वस्तादनं आपल्याला कसं खेळवायचं. हाल मोठं लाट, हाल मॅट टाकलेलं, सगळ्या खुर्च्या, पब्लिक भरपूर बसलेला. नाचत जसं दम म्हणले आलं, ठाण सलामी झाली का मानव ठोका टाकला, चांदण्या मला दिसत्या हॉलमध्ये. खपकनं उजवा पडत राहिला. जसं हा दोन्हीवरनं बावठ्यावर पण ह्या लावले आतनं म्हणले, असं पायाला फिरून चित खाली टांगड्यात पडलो. मग वीर साहेब जसं पळत आलं ताण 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 खुर्च्यामधनं सगळं माझं घाम पुसला. पवार खेळणार म्हणले पवार खेळणार पवार संघ तर खेळतोय म्हणलं. हो साहेब मला लागली. मग पुन्हा खेळत हळूच माझं दंड असा शिस्तीने खेळून दंड दाबलं माझं. मग आपलं गटभर तिकडे खेळून बास केलं मी. आज झाल्यानं चांगलं म्हणजे फोर्सात गेलो. दुट्या बिट्या सगळं म्हणजे दुट्याच म्हणजे आधी म्हणजे ट्रेनिंग होतं, ट्रेनिंग सगळं माप होतं मला. फोर्सात गेलो. फोर्सात गेल्यानंतर 7-8 पगार घेतलं. पुण्या काय टेन्शन आलं, कोण दिलं सोडून आधीमध्ये नोकरीनं आलो घरी. पुण्यात लग्न झालं. किती सालची गोष्ट आहे बरं? 96च्या ह्या टायमाची गोष्ट. मोठे रावसाहेब मगर निमगावची लिंबगावचं महाराष्ट्र केसरी म्हणून तालीम आहे, तिथं तुम्ही होतात. होय. पहिल्या तुमच्या बॅचचे किंवा खोपेतले कोण पैलवान जरा नाव सांगा की आपल्या महाराष्ट्रातील प्रेक्षकांना. बरोबर आहे. तिथं खेळायला कोण चांगलं होतं? गोर केचे चांगला होता. पुण्या तुकाराम देवकोते एक, प्रल्हाद केचे. पुण्या म्हणजे माझ्या खालीच होती लांब पण चिटकून आलेली होती. पुण्या जायगावचा पका एक होता चांगला.
परत लक्ष्मण करळे बारकाच होता पण पुण्या परत चांगली झाली. पुण्या ही चौरे पिनूरचं चांगलं पैलवान चौरे चिटकून मागं आलेले. सर्जीराव चौरे चांगले पैलवान. सुभाष गुळमे होता चांगली मी चिटकून गाजत आलेली. ही 10-12 पोरं लढवून पुण्या आपण संघ आधी पकड करून हे 10-12 पोरं मी लढवायचो. पोरं बाहेर काढायचं लढवून. पुण्या पोरं खेळून हे सगळी गेली. पुण्या हवं 2 वेळा 3 वेळा हवं तोडायचा, डेबेल करायचं, करेल करायचं, पुण्या निघायचं. आम्ही ऐकून आहे की मोठे रावसाहेब मगर ज्यावेळेस बुलेटवर येत होते गाडीवर तालमीकडे, त्यावेळेस बुलेटचा आवाज ऐकून तालमीत गपचाई शांतता असायची. लय शांतता असायची. हां, त्या प्रसंगाबद्दल, त्या आठवणीबद्दल कसा उजाळा देताल तुम्ही? चांगलं होतं त्या टायमाला. त्या टायमाला कसं होतं, जास्त करून माझी जोड असल्यामुळे मला भ्या नव्हतं ना. आपा काय सांगतेलं, दादा काय सांगतेलं ती मी सगळं ऐकत होतो. बाबा एवढी मेहनत मार, एवढं खोराक खावं लागते, तूप एवढं खावं लागते, कच्चं तूप जेवढं बिस्किटात बसते असं पेल्यात मला पिलटीत मला तेवढं बिस्किटावर जेवढं तूप बसते डोळं राखीन काय पिण्यात तुपाची ती पेलावर तूप खाऊन टाकायची बिस्किटानं. आणि पुण्या गारा कुठं काय बदामाई थडाय असलं खा म्हणलं का खायचंच मी. नाही असं केलं नाही त्यांचं ऐकायचंच मी. कष्ट एवढं करायचं. 5 मैल जायचं, 5 मैल माघारी यायचं. 5 मैल जाऊन तिथं सपाटी 500 मारायची. सपाटी 500 मारून परत लिंबगाला परत यायचं. तिथं येऊन पुण्या 1500-1600 बैठक मारून तर आता आपण लंगोट लावून बसायचं, चेडी घालून बसायचं. आपण सगळं लढत झाली 1600-1700 बैठक मारून आपण सगळं लढत झाली. आपण हे 10-12 पोर लढवून काढायची. मग चांगलं त्यांनी मार्ग मला चांगला धावला फुलला. आपा 1 नंबरचं चांगलं. आपणपेक्षा दादांचं मला लय भ्या मोठं. मग दादा काय सांगेल ती मी दादांचं ऐकायचंच. आयला खरंच एखाद्या माणसाचं ऐकलं तर आपलं चांगलं होईल. चांगलं झालं. डायरेक्ट पोलीसमध्ये गेलो. डायरेक्ट हवालदार म्हणून मला तिथे घेतलं. मी नोकरी सोडून दिली. आता काय त्यांना नाव ठेवून काय फायदा आहे का त्यांना? व्यायामचा म्हणा किंवा मेहनतीचा शेड्यूल असा चालायचा का तुमचा? अहो लय दिल म्हणजे 1 नंबरचं माझं चालायचं. मेहनतीला जर सुरू केलं काय दुसरं मारते का ना मारते बघायचं नाही. आपली हाय एवढी मेहनत मारायची. एकदा बैठीला वरायला तेवढी बैठी निघाली पाहिजे. सपाटी कवा तर मी ज्वार मारतो लय आळसात. सपाटी 700, 700, 800 एखाद दमात सपाटी मारायचं. म्हणजे किती बैठी बैठकी झाली ज्वार किती झालं. एका दमात 500 सपाटी मारायची एका दमातच. ते काय उभं राहून इकडे तिकडे हातपाय हलवून नाही असं काय नाही. एकदा सपाटी झाली का सपाटी निघाली पाहिजे. 700, 700. 10 वेळा अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीला मेडल काढलात, पदकं दिलात तुम्ही सोलापूर जिल्ह्याला. होय. कोणकोणत्या गटात दिलात? वजन गट पहिल्यांदा 68 किलोमध्ये 2 नंबर काढला. 74 गटात 74 किलोच्या गटात 2 वेळा नंबर काढला. 82 गटात 2 वेळा काढला. मग मस्त मोहला अजून खेळायला माझ्या इच्छा होती. पण अशी लोक म्हणायला का तुझा नंबर ह्यात निघतोय, तू कशाला गट म्हणायची. म्हणून ते सगळे मी सोडून दिलं. हाही गटात खेळत बसलो. माझ्या ओपनला खेळायचा कधी प्रयत्न केला नाहीत का तुम्ही? खुल्या गटात खेळायचं किंवा ओपनला कधी लढायचं आपण? मस्त वाटत तुम्हाला. पण हे थोडक्यात म्हणजे दबावच म्हणायचा आपण. दबाव म्हणजे कसा दबाव म्हणायचा, काय आपल्यापेक्षा जाणती जी होती ती मातीवरनं काय खेळायची, काय मॅटवरनं काय खेळायची म्हणताना एक दबाव थोडक्यात आपल्या जीवाला म्हणायचं. म्हणजे पार्शिलिटी झाली तुमच्यावर हे म्हणायचं आहे का? पार्शिलिटी म्हणायचं. बरोबर आहे. पार्शिलिटी म्हणायचं थोडक्यात. म्हणजे बरेच मॅटवरनं मातीवरनं ओपन गटावर खेळणारी बरीच होती. मग तीच म्हणायची डायरेक्ट म्हणायची कारण तुझा लागा ह्यात नंबर निघतो त्यात कशाला गुजाबा ते म्हणायची. ठेवलं मला असं गाळत ते झालंच नाही. मी तुम्हाला महाग ठेवलं त्याने पार्शिलिटी करून. आणि झड ती बी झाली नाही ती. हां, हे तर जाग्याला खेळायची वर मोहरत चालल्याची दुसऱ्याशनी. मग असं होत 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 थोडं नाराज होत आलो. कुस्तीत थोडा नाराज झालो. आयला आपल्याला त्यात खेळायचं होतं असं होत मी नाराज थोडा झालो. नोकरीला गेलो. नोकरीला लागलो. फरसात म्हणजे ट्रेनिंग होतं. ट्रेनिंग सगळं माप होतं मला. माप असल्यामुळं असं करत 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 कुस्त्या बी चांगल्या केल्या. 1-2 पोरांनी एका पोरानं मला पाडलं. थोडा नाराज झाला. यायला माय त्या टायमाला होतो पॉवरमध्ये आपली पॉवर थोडी कमी आली अशी मला वाटायला लागली. म्हणताना नोकरी बी दिली सोडून. पुण्या असं करत घरी आलो.
इथे एक 2-3 घरी येऊन कुस्त्या केल्या मी चांगल्या. ह्याच्या पाऱ्यात 1-2 कुस्त्या, पाऱ्यात एक केली कुस्ती, विट्यात एक केली. घरी आपदा दुधाची प्यायची. म्हस आणावं म्हणलं, म्हशीला सुद्धा पैसे राहिले नाहीत. अशी कंडिशन मी काढली. ज्या नाराजी झालो होती निवळ कुस्तीमुळे नाराज झालो मी सगळ्या ह्याच्यातनं. म्हणजे तुम्हाला वरच्या गटात खेळू दिलं नाही त्यामुळे तुम्ही नाराज झाला. मग काही तालीम बदलायचा विचार केला नाही? नाही, विचारच केला नाही त्याला. पश्चाताप अजून वाटतंय का? म्हणजे आता रोखला वाटते डोक्याला. कुठं बसलो शिकायला गेलो, कुठं तर बसलो, कोण 10 वाजतात म्हणा, कोणतर अजून शिकरावला कोणतं जाणता बसलो, असा कुस्त्याचा विषय निघाला. मग त्यांच्या विषय निघाला का मी एखाद्या वेळेला रडत सुद्धा बसतोय. माझी इच्छा गदा मिळवायची होती पण मी झालो नाही असं म्हणून त्यांच्या रडत सुद्धा बसतो मी. महाराष्ट्र केसरी गदा मिळाली आपल्याला, पार्शियलिटी झाली असा रडतोय मी त्यांच्यापाशी. मग म्हणून बघा तालीम काढावा म्हणतोय. हाय दिलंय बापूंकडे, बापू देतो म्हणलं तर. बापू म्हणजे कोण? शहाजी बापू, जे आमदार आहेत. 25 लाख मंजूर म्हणजे केलेतच, काय पैसे आले तर. पण ती थोडकं जाग्यातच कसं आहे बघून तालीम थोडी बदला म्हणते मी, आपल्या स्वतः राहणार घ्यावा म्हणते. तुम्ही अनेक पदकं काढलीत, अजून तुमची स्वतःची म्हणजे कोण व्यक्तिशा लक्ष कोण दिलं नाही का जे राजकीय क्षेत्रातले असते? नाही, कोणी एखादं म्हणणार बरं झालं ते याला वाटू झालं त्यांना देवल्याचं म्हणणार, चांगलं झालं म्हणत असतील, म्हणणार म्हणते ती हो. पण काय ना बघा, काय कोणाकडे भिक्षा मागितली ना, काय ना, हाय निवाद आपलं करतोय खातोय. बाकी नाही, बापूने तालीम थोडी दिली नाही. हाय मागले दिवस चांगलं मी आणणार पोरगा बीच आपला खेळाडू चांगला आहे. पोरगा नसला तर मी खेळणार, पोरांना खेळवणार, मी नसलो का पोरगं खेळवणार, असं पोरग आपलं हुशार आहे. कुस्ती क्षेत्रात नक्कीच तुम्ही एक अनुभवसिद्ध पैलवान राहिलेला आहात. नक्कीच तुम्हाला स्वतःची तालीम नक्कीच उभा राहील ही अपेक्षा धरतोय. आणि उभाच राहील. कारण हा व्हिडिओ इतका शेअर करा जेणेकरून राजकीय क्षेत्रातील असतील किंवा उद्योग व्यवसाय क्षेत्रातील जे व्यक्तिमत्व असतील त्यांनी नक्कीच आपल्या राव नंदीवाली अर्थात रावसाहेब पवार यांच्या गावात यांच्यासाठी एक निवासी तालीम बांधून द्यावी हीच विनंती. कारण एक अनुभवसिद्ध पैलवान, एक अनुभवसिद्ध वस्ताद म्हणून कामगिरी पाहतील सध्या ते, आणि अनेक मुलं घडवतील या भागात, सांगोल्या तालुक्यात. असं तुम्हाला कुणाकडून अशी अपेक्षा आहे तुम्हाला? अहो, मला अपेक्षा बापूंकडे आहे. बापूने तालीम देतो म्हणल्यानं म्या बापूने गावातल्या तालमीची माती त्यांचं स्वतःचं सुरेश भाऊ, पुण्या पमोहवाले आणि काय रेवादादा यांच्या ट्रॅक्टर लावून गावातल्या तालमीतली माती उचलून मला दिली. तिकडं वस्तीला तिथं माती मुकळी टाकली. 6 वाजले तरी माती पोरासनी पुळतीच खाली. मग बाहेरली पोरं 2 वेळा आली, चांगली पोरं झाली. एक 4-5 महिने खेळून आणि काय 5-6 पोरासनी स्वतःच आणि तूप म्हणा, खुराक म्हणा त्यांना घातलं, चांगल्या पद्धतीनं घातलं. बरं आपलं पोरगा काय खातो त्या पद्धतीने 4-5 महिने पोरं सांभाळी, 5-7-8 महिने. आणि ती माती पोती आता परकी पोरं आपण चांगल्या घरातली पोरं आपण ठेवायची काय कारण आहे का बाबानो? हे असं आहे माती पोती. बसायला गेलं तर माणसाच्या डोंगरात माती पोती आहे खाली उघड्यावर सगळं ओपन मोकळी माती. फक्त पोराशनी राहायला शेड एक ठोकले, बहुतेक पत्र वर्णापत्र झप असते. या तुम्ही घडवचाल मुलं भविष्यात पदकं काढतील, अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीला पदकं काढतील, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीयवर चमकतील ते, अशी आम्ही अपेक्षा धरतो. आणि ते निवासी तालमीचं काम आमदार निधीतून नक्कीच ते उभा राहील अशी अपेक्षा धरतो मी. अधिवेशनाला 8 ते 10 वेळा सलग महाराष्ट्र चॅम्पियन, त्या अनुभवाबद्दल किंवा त्या त्या कुस्तीबद्दल, त्या लढतीबद्दल कसं मत मांडसाल तुम्ही? तुम्हाला सांगतो, बरेच बीडला, खोपोलीला, बीडला नाही, चाळीसगावला, मुंबईला घाटाय काय खोपोली असे म्हणजे असंच पहिल्यांदा 2 वर्षे 68 किलो सलग नंबर काढलं. 68 किलोमध्ये 74 किलोमध्ये 2 वर्षे आणि 82 गटात 2 वेळा असं मी नंबर काढलं, सलग काढलं. जे पुण्यात गेलो पण ते 74च्या गटात एका सुद्धा पोराला मी ठेवलं नव्हतं. सोलापूर जिल्ह्यात ठेवलं नव्हतं, अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात ठेवलं नव्हतं मी.
तालुका तर कशाला म्हणायचं, जे धरल त्याला पाडायचं. मैदानाला मधुगेला पाडलं. पुण्या रावसाप खरात म्हणून मोहोळचा आहे, दण टाकला ह्या पाक मोह त्यांच्या खालता आवाज जाणार, काळात गडी पण बारका त्यालाही पाडलं मी. आणि इकडं द्यानो देशमुख म्हणून आहे माळशिरचं, ते बास करून गेलं धर्मपुरीत. शिवाजी गोडके म्हणून आहे, त्यालाही बी 2 वेळा पाडलं मी. पुण्या शिवाजी वाघमोडे त्यालाही पाडलं. परत तुम्हाला सांगतो कमालला पाडलं, शिवादिवरला पाडलं. म्हणजे अशी बरीच पैलवान पाडली मी. पुण्या पिपरी राजकीय पिपरीचा अण्णाला पाडलं. लय पाडली लय, काय त्या पैलवानची नावं सुद्धा देणार नाही. सिद्धू साखरे संघ झाली, मी झाली मी पाडलंच. पुण्या हे मारती वडूर चांगलं पैलवान बरं, मोठं पैलवान तुम्ही माणसाला असं दिसणार, मोठं पैलवान आहे. पुण्या राजगीरच्या पिपरीचा अण्णा म्हणून एक पैलवान जुना मोठा, म्हणजे माझ्या बी लय आधीचा धोक्याचा पैलवान. असं लोकांनी बघून आम्ही या कुस्त्या केलेल्या. चिखलगोलचं मास्तर एक माझ्यावर लय चिडायचं, म्हणजे माझ्यावर चिडत नव्हतं, वस्तादवर चिडायचं राव समागारामुळं. आईला हे नदीवाला आणलं, येणं झाट पॉर ठेवून म्हणला ह्या नदीवाला पाडायचं कुणाकोण म्हणून. असं चिखलगोलचं मास्तर धरपाडायचं, ह्याला पाडायचं कुणाकोण. मग सुटका झालेला अण्णा पिपरी राजगीरचं. आला ह्याला इथं पाडू तिथं पाडू इथं पाडू म्हणत त्यानं पुण्या विट्याला कुस्त्या होत्या. ते आईला म्हणला कर्नाटकमध्ये एक पोर आणलं माझ्यासंग खेळायला, चिखलगोलच्या मास्तरनं. आईला म्हणला ते अमुकापेक्षा कुस्ती करणार का, तर होय म्हणला करणार. म्हणला तो बघितलं का त्याला, तर होय, तर त्याला पाडावं लागते म्हणला. मग विट्याला घेऊन आला ती कर्नाटकमधनं, ते विट्यात लावली कुस्ती. हे कोण बहुतं फिरवायचं रावापाशी अनुभव करायचा. हे मग पोर दिगी म्हणायचं, अजून हाय एवढंच आहे म्हणायचं. अजून फिरवताना हे मग पोर दिगी म्हणा. चिडलं मला हाय पोर म्हणला लावायचं असलं, उठून भरायला लागली. काय होय नाही काय नाही, जाऊन कापडच काढली तिनं. लागली कुस्ती. ज्या आलं जे निकालच्या काढला म्हणता, मातीच फाकली खाली, निकालच काढला, ताणून निकाल काढला. पुण्या पिपरीचा अण्णा म्हणला मी पाडणार म्हणला त्याला. मग त्याच्या आधी मी 1 वर्षी लिंबोड्यात बास करून गेला. हा ना अर्ध ह्याच्यात कवठीत मला पाडलं का, अर्ध म्हणजे दाबायच्या आधीच ब्याब्यानं सोडून पाडलं म्हणून अर्ध कच्चं पाड. हां, म्हणजे ब्यानं दाबलंच नाही त्यानं, एक बघली पाडलं ब्याब्यानं पळायला लागला वरनं. मग पंच पुकारते मायकमध्ये, अरे अण्णा कुस्ती मैदानात कर, चांगली कर. अर्ध पाडून अर्ध म्हणजे पाडलाच नाही मला, ते कुस्ती कर. ज्या अण्णाचे गावला नाही ते चांगलं एक पुण्या वर्षभर गावला नाही. मग बोसऱ्याला गेलो, ताजून पाटील वाघेरी जे होतं चांगला पहिला हो ताजून पाटील. मग माझी ताजून पाटलाची कुस्ती लागली वाघेरीत. सिद्धू साखरेला पाडलं कोणी, पिपरीच्या अण्णानं. कुठं? बोसऱ्यात. आयला म्हणला चिखलचा मास्तर म्हणला हे अण्णा म्हणला रावसाबला पाडणार म्हणला, नदिवल्याला पाडणार म्हणला. ह्या रावसाब महाराजी मोर्शा फिरवायला लागते म्हणला, अण्णा कोण रावसाब नदिवल्याला पाडायचं. मग आपण मी आपलं बुलडोर 1-2 वाजता घरने जागणं हालून जायचं फाडायचं. मस्त पोरं असायची, पण मी नापास जायचो गाडीवर. मग गेलो का, झाल्या कुस्त्या बिस्त्या सगळ्या झाल्या. अण्णाला फिरवतो ते, आम्ही एका झाडाखाली हिरी बशी झोपलो होतो. आंघोळ्या मुळ्या करून एकामेकाचे हात पाठी बिठी घासून आंघोळ्या करून गेलो, जाऊन बसलो. बघितलं चिखलच्या मास्तरनं आला फिरवतो अण्णाला, ए मगर हाय का पोर कोण? आता मगर पोर आहे का, मगर आहे का पोर सारखं विचारतो. मला हाय म्हणला एक पोर म्हणला, बघ म्हणला लावत असला तर खेळत असला तर. मग मला ए खेळणार आहे आता म्हणलं, खेळतोय म्हणलं, पण ती बघा म्हणलं ती मोठी जोड आहे म्हणलं, खेळते आहे म्हणलं. हे अण्णा खेळतो का? हा खेळणारी म्हणलं. लगा अण्णा म्हणलं लगा कसं काय खेळतोय? लगा म्हणलं तू मोठा पहिलवान मी बारका आहे, आता हे लावती ती म्हणला, मग काय करायचं? खेळतो म्हणलं. लागली कुस्ती. तुम्हाला म्हणलं आधी म्हणलं हे निकाल काढतोय, मग निकाल काढा 1 नंबरचा निकाल अण्णा पिपरीचा राजा. कसलं जर गावलं त्यात सोडत नव्हतं. आधी लांब नाही की वायस खेळून हेकून माणकुड्यात जावे, आता झपाडा बसला का हेकून उजव्या पायात झपका बसायचा, हेकून उजव्या हातात ठोका बसला माणकुड्यावर का हेकून डाव्या पायात ठोका असं. मग रोगाची त्याची कोंबडी झुरती, तसं झुरायला लावलं. कुठं? ह्याच्यात चिखलगोळमध्ये मास्तरच्या गावातच. मग असं करत धरून आणलं खाली. आता कसं पाडायचं? ह्याचं हाल करून पाडायचं म्हणलं. मास्तरनं आणलं म्हणलं तर ह्या अन्नाचा हालच करायचं.
घातली सवारी हिकडून हात घालायचो का इकडून मातीचा ढिग लावायचा असं इकडं तोंड केलं का इकडं मग इकडं आता काय करायचं मग हितला हात चढवायचा इकडला हात हळू हात चढवून करायचं माती ढिग इकडं करायचं डोकार कशी मारते ती त्या पद्धतीचा अंदाज हाल केलं मी हाल केलं हाल आताचे जे मुलं आहेत स्पर्धात्मक कुस्त्या कशी करावी त्याने कशा केल्या पाहिजेत त्याने त्याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन त्या मुलांना नवीन मुलांना ते चाल करचाल मार्गदर्शन अहो टेक्निकल चांगलं असलं का नाही का मार्ग सगळ्या गरज नाही पोराला आधी टेक्निकल चांगलं लागते सामन्यात का पद्धतीने खेळायचं त्याला टेक्निकल चांगलं मॅटची सोय पाहिजे हवत बी मातीचा चांगला पाहिजे हवदा मातीत बी खेळायला पाहिजे मॅटवर बी खेळायला पाहिजे मग ती मला ती मॅट नव्हतं पहिलं चालेल मला मॅट बी सारखंच होतं आणि माती बी सारखीच होती सगळं सफेद होतं मला तुमचा हुकुमी डाव कोणता असा निकाल निकाल इखेरीपट रेड असला तरी माझ्या वाटायचं रेड असला माझ्यापाशी बसतात पाय वाढल्यावर एक नंबरचा एकेरीपट काढणार पट बी काढणार निकाल कलाजीन करणार घिसा काढणार पण एक हात मार्केट सोडून एकेरी झोकून त्या ठिकाणी चित करणार 2-3-4 डाव चांगलं होतं माझ्याकडे चांगलं सामन्याच्या दरम्यान तयारी कशी करत होतात तुम्ही चांगली रनिंग फिलिंग चांगली करत होतो चांगली रनिंग करून थोडं वजन कमी करून सामन्यात उतरायचं का तर वस्ताचाच मार्ग आपल्याला चांगला होता रावपाचा चांगला मार्ग होता रावपा बक्षी दादांचा मार्ग चांगला होता तिथे एक शेजारी एक शिवाजी माने देशमुख म्हणून शिरीत होता शिवाजी माने देशमुख सकाळ रोज यायचा दुधाई किटल्या घेऊन तिथं दूध लावलेलं होतं ते दूध घेऊन यायचं दूध द्यायचं जायचं पण सांगायचं बाबा चांगलं राहायचं चांगलं करायचं शिवाजी माने देशमुख सांगायचं पण भ्यास जास्त दादांचं मला लय चांगलं सांगत होतं दादा म्हणजे एक ज्ञान चांगलं सांगायचं का तर आपण गरीब असल्यामुळं ते ज्ञान आपल्याला चांगलं सांगत होतं आपण बक्षी दादा चांगलं सांगायचं मला तुम्ही 10 वर्ष एकाच तालमीत राहिला नाही एकाच तालमीत शेवटपर्यंत त्याच तालमीत टिकून राहिलात हां त्याच तालमीत कुठं तालमी बदलल्या त्याने काय नाही महाराष्ट्र केसरी निमगाव येथील तालमीत रावसाहेब मगर यांच्या मार्गदर्शनात होय आत्ताचे मूल्य तालम्या बदलतात सारखे मग ती पहिलवानच होत नाही ना तालम्या बदलून पहिलवानच होत नाही होतं नाही त्याला चव लागते ते वस्ताला थोडा अवसरात घेतला का झाला दुसऱ्या वस्ताचा अवसान घेणार म्हणजे ती कुणाला भेट नाही तो घरनं हो म्हणून पैसे देते ते मोकळ्याचं मनाचं खर्चत बसणार टगेपणात फिरणार कुठं पिक्चर जाणार कुठं काय बघत फिरणार तोंड हिसकून फिरणार एक भ्या लागते त्याला भ्या एक घरच्याचं भ्या लागतं तर ती पहिलवान झाला म्हणायचं मुलं कशामुळे तालम्या बदलली तर काय वाटते तुम्हाला टापरी म्हणायचं थोडक्यात टापरी पोरं म्हणायचं म्हणजे लोकांच्या पोराची टापरी म्हणण्यापेक्षा माझी सुद्धा पोरं पहिला नाही ती माझ्यासुद्धा पोराशी मी टापरच म्हणणार म्हणजे हाय तीच म्हणायचं थोडक्यात निवड टापरपणात पोरं फिरते ही तालीम ती तालीम एक ठिकाणी एखादा देवाला जर मानलं त्या देवाच्या पाया कायम पाया पडलं पाहिजे तर देवाला सुद्धा मानलं पाहिजे एक ठिकाणी राहून एखाद्या ठिकाणी राहून देवाच्या पाया पडलं पाहिजे त्या देवाला काहीतरी मागणी मागायची पण माझी इच्छा फक्त की मला त्या टायमाला वाटतं की पळून हिसकावून घ्यायची गदा अशी ताकद होती माझी पण मला होता आलं नाही म्हणायचं पळून हिसकावून घ्यायची गदा अशी पावर होती पण मला होता आलं नाही एवढी पावर होती पण मला तेवढी पावर होती जगाला माहिती आहे ना हे नदीवाला कसला आहे ती जगाला माहिती होतं सगळ्या जगाला माहिती होतं अख्ख्या सोलापूर जिल्ह्याची माहिती होतं बाहेर सातारा जिल्ह्यातसुद्धा माहिती होतं कोल्हापूर भागातसुद्धा सगळ्यांना माहिती होतं हे रावसाहेब देवाला काय चीज आहे सगळ्यांना माहिती आहे तुम्ही कधी असा पाठपुरावा करायचा प्रयत्न केला नाहीत का तालमीसाठी हाय करतो चालूच आहे आता रुकला चालूच आहे मागले एक 10-12 दिवसात 15 दिवसात 10-12 दिवसात गेलो तू सांगोलला त्या हाताखाली बापूंच्या हाताखाली लिहून घेतलं हां आमच्या टाईम 3 महिना अजून अवकाश आहे म्हणला तुम्हाला तालीम तर आमदार फंडात मला एवढा त्यांच्या नावावर टाका म्हणला किती बापू म्हणलं दिलं त्या हाताखाली सगळं बाबा होत नाही माझ्यानं असंही म्हणणं आहे तो बापू ह्या 2-3 माणसांनी जर डोक्यात घेतलं 3 माणसांची चिकमोहच्या आमच्या गावच्या माणसांची चिकमोहच्या सुरेश कदम अरे दादा आणि पोमोबल्यानं जर डोक्यात घेतलं बापूनी घेतलं डोक्यात पण ह्याने जर डोक्यात घेऊन जर बापूला सांगून लगेच म्हणलं तर 1 महिन्यात तालीम माझी तयार होती ह्या 2-3 माणसांनी जर बापूंच्या डोक्यात घालून लगेच तयार होती माझी तालीम
पण हे घेतलं पाहिजे. हीच माझी विनंती आहे त्यांना. अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीला 8 ते 10 वेळा पदकं काढलीत तुम्ही. राहिला तालीम उभारणी संदर्भात प्रश्न, हा पण नक्कीच भविष्यात सुटला जाईल आणि त्या तालमीत तुम्ही राज्य तथा राष्ट्रीय स्तरावरची मुलं नक्कीच घडवताल अशी अपेक्षा करतो. तोवर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. जय हिंद. जिथे चिकमहोद या ग्रामस्थांनी वस्ताद रावसाहेब नंदीवाले म्हणजे रावसाहेब पवार यांच्यासाठी हे जागा उपलब्ध करून दिलेली आहे, जे की ही जागा 40 गुंठे म्हणजे 1 एकर जमीन इथे उपलब्ध करून दिली आहे, जे फॉरेस्ट खात्यामध्ये आहे. गायरान जमीन आहे. ते जमिनीमध्ये इथे ग्रामस्थांनी सध्या माती उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण जाणून घेऊया वस्तादांकडून त्यांची अजून काय अपेक्षा आहे काय नाही. आमदार शहाजी बापू पाटील यांच्याकडे तुम्ही पाठपुरावा केलेला आहे, त्यांचं काय म्हणणं आहे? त्यांचं म्हणणं आहे की हे आता दोघा तिघाशी काम दिलंय. हां. सुरेश कदम भाऊ आणि रेवादादा आणि पमोबाले ह्याने लवकर करून द्यावं अशी एक इच्छा आहे माझी. कुठे बी करून द्या पण द्या अशी एक माझी इच्छा आहे. याचा पाठपुरावा केला हो तुम्ही? हा केलाय. काय म्हणाले? करू म्हणते 2-3 महिन्यांना. काय निधी वगैरे उपलब्ध करून द्यायचा? हा निधी करून देतो म्हणले ते, पण होईना. पोरं 2 वेळा पोरं आलेले 10-12 पोरं त्यांचा म्हणजे पहिल्यांदा 1 महिनाभर राहिली, त्यांचा खर्च मी आज भरला. का तर इथं व्यवस्थाच नाही पोरासनी. महिनाभर खर्च मी 8-7 पोरांचा महिनाभर खर्च मी स्वतः केला. पुण्या कोरोनात पोरं लावली कशाला आपल्याकडे म्हणून, जे ते घरी लावले 80 पोरं. पुण्या अजून कोरोना कमी झाल्यानंतर पुण्या पोरं अजून आले, म्हणजे त्यांनी चालू करायला लावली. पुण्यात चालू केली तालीम. पुण्या अजून कोरोना वाढला, पुण्या अजून कॅन्सल केलं. म्हणून इथं जरा थोडी अडचणच वाटते. इथं अडचण इथलं जर कॅन्सल झालं तर मी स्वतः 5 गुंठे ग्रामपंचायतला लिहून देतो असं एक माझं एक म्हणणं आहे माझ्या स्वतःच्या राहणार. मुलगा अजित रावसाहेब पवार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या तालमीबद्दल किंवा हे जे काय यांचं प्रकरण आहे तालमी बाबतीत काही प्रश्न आहेत त्यांना विचारूया. मला सांगा, ते जे गायरानाची जी जमीन दिलेली आहे गाववाल्याने, तिथे ती जमीन तुम्ही सोडून तुम्ही तुमच्या शेतामध्ये इथे तालीम करायचं म्हणता, याच्याबद्दल काय कसं काय? त्या जागेला राहायची म्हणजे जरा पत्र्या शेड मारल्यामुळे तिथे काय राहायची जरा आपदा होते. उन्हामुळे काय दम निघत नाही आणि पाण्याची पण महत्वाची म्हणजे आपदा आहे, पाणीच नाही तिथं. आणि तिथं झाडं हे नसल्यामुळे आपदा होती. ते कसं आहे, रानात बांधायची म्हणजे 24 तास पाणी असते, लाईट आहे आणि इथंच रोड आहे आपल्या जमिनी शेजारी. मुलांनी रनिंग करायला इकडे तिकडे जागा पण आहे भरपूर आणि स्वतः जागा असल्यामुळे काय अडचण बिन येत नाही. पाणी बिन असते 24 तास पाण्यासाठी इथं बांधाय. म्हणून आपली जी जागा आहे ती ग्रामपंचायतला आपण बक्षीसपत्र म्हणून लिहून द्यायची 5 गुंठ ह्याच जागेला बांधावं अशी इच्छा आहे. म्हणजे ही जमीन तुम्ही ग्रामपंचायतला देऊन येते तालीम बांधून घेण्याचं तुमचं हे आहे. मला सांगा, आपल्या या भले आता ही आपली तालीम ओपन का अशी ना, मग इथे सरावाला मुलं किती असतात? मुलं सरावाला 17-18 मुलं आहेत. चांगली 4,000 जोडीपर्यंत 100 ते 4,000 पर्यंत एक 17-18 मुलं आहेत ती. मग राहायला बी नसते ती, पण आता उन्हामुळे पत्रात दम निघत नाही. पोरं घरीच असते, त्या गाडीवर येऊन जाऊन कुस्त्याला आम्ही जातोय रोज. उकड्यामुळे हे दम निघत नाही. पत्र्या शेड चालू झाला मैदान, रोज कुस्ती असते. तर रोज पोरांची कुस्ती होते. त्या चांगले 17-18 चांगली पोरं आहेत, 1 नंबर खेळणारी पोरं आहेत. त्यामुळं होतं होईल ह्या रानातच तालीम बांधायचं चालू, कारण की पुढल्या वर्षी हे आता म्हणजे कोरोना हे संपल्यामुळं चांगलंच कुस्तीला मानधन मिळायला लागले मुलांनी. तालमीचं बांधकामासाठी आपण कुठे कुठे प्रस्ताव दिलेला आहे? तालमीच बांधकाम चिकमोद ग्रामपंचायतसाठी मध्ये शहाजी बापू पाटील आमदार यांची गाठ घेतली. त्याने ते गायरान जागेसाठी त्याने मग बांधायला सांगितलेलं माहितीने. आणि तिथं म्हणजे उन्हामुळं संध्याकाळी 8 वाजता काय माती गार होत नाही, त्यामुळे संध्याकाळी पकडीच करा येत नाहीत. आणि पत्र्या शेडमध्ये काय थोडी मेहनत मारली का घामान पोरं भिजते. त्यामुळे सकाळी सगळ्या मुलांची लढती मेहनती होस तर वेळ होते 8 वाजता. कारण ओपन असल्यामुळे माणसं ते येणं जाणं बायका अशा रोडच आहे तिथं. आता रानात ओपन जागा मी पाहिलेली आहे, शेड पाहिलेला आहे, तिथे एकदम एक ही कुठल्याही गोष्टीची सोय नाही तिथे. नाही. हा, मग मेहनत वगैरे तुम्ही मारताना काय अडचणी येतात? मेहनत मारताना मग सगळं ओपन असल्यामुळे मग शेडमध्ये जे 10-10 पोरांची मेहनत मारायची आणि हळूच मग जरा अंधार आहे तर सकाळची लढती घ्यायची. मग तिथनं मुलं घेऊन खाली तळ्याला तर जायचं नाही तर तळ्याखाली विहीर आहे तिकडे जायचं आंघोळीला. त्यामुळे ते लयच आपदा होते तिथं.
मग बाहेर जे येऊन राहणारे मुलांचं वडील म्हणते जरा अपदावते इकडे तिकडे म्हणजे या आलेली मुलं सुद्धा बाहेर जायला लागली आणि राहिलीत म्हणजे 17-18 मुलं राहिलीत. त्यामुळे आपली जागा रानात बांधल्यामुळे काय अडचण बिन येत नाही. पाणी 24 तास चालू आहे, लाईट बिन असते, रोड बिन झाला इथं नवीन, त्यामुळे सगळे सोय होते. फक्त तालमीचंच तेवढं झालं पाहिजे. पहिलवान नाव काय तुझं? सार्थक सार्थक सत्यवान चव्हाण. सार्थक सत्यवान चव्हाण. कितवीला आहे? पहिलीला. पहिलीला आहे. व्यायाम करतो काय? किती जोर मारतो? किती जोर मारतो? 500. बैठका? बैठका 100. 100 बैठका. तू लढत करत असतो का? होय. मग लढत करत असताना तुला जमीन पोळते का ही? पोळती. हा? होय. मग आज कुस्त्या होत्या, गेला नाही कुस्त्याला? किती रुपयाची कुस्ती खेळतोय? किती रुपयाची कुस्ती खेळतो दररोज? 100-50. बघा मंडळी, एवढ्या खेडेगावात आणि एवढी असुविधा असून इथं एकही कुठल्याही गोष्टीची नीट व्यवस्थित सुविधा नसताना एवढं पहिलीचं पोर आहे ह्यो. तरी देखील बघा 200 जोर 100 बैठका मारतोय. आणि अशा ठिकाणी तालीम होणं हे गरजेचंच आहे. मंडळी, आता या पैलवानाने आपल्याला बाईट दिलेला आहे आणि हे बघा लगेच सपाट्या मारायला देखील चालू आहे.